नमस्कार, मी सुप्रिया सर्वांचं स्वागत करते मातृत्व एक गोंडस अनुभव या मराठी चॅनलमध्ये। हेल्थ केअर 3 टप्प्यात प्री प्रेग्नन्सी, प्रेग्नन्सी आणि बेबी केअर या तिन्ही टप्प्यामध्ये म्हणजे तुम्ही कुठल्याही टप्प्यात असाल तरी हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे। सध्याच्या काळात हायजीन खूप महत्त्वाचं आहे। प्री प्रेग्नन्सीसाठी च्या टप्प्यात तुम्ही असाल, प्रेग्नन्सीसाठी ट्राय करताय किंवा तुमचं जनरल रूटीन चालू आहे, आपल्या आयुष्यात केमिकलचा एवढा वापर वाढला आहे, त्याचा परिणाम स्त्रियांवर होतो, ज्याने हार्मोनल इम्बॅलन्स होतो। पीसीओडी, पीसीओएस सारखे आजारसुद्धा होऊ शकतात अति केमिकल्सच्या वापरामुळे, आजकाल जे आपण क्लीनर्स वापरतो। त्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा केमिकलपासून लांब राहिलं पाहिजे। आणि आता तर कोविडमुळे सगळ्यात जास्त आपण वापरतोय ते आहे सॅनिटायझर। सो सॅनिटायझर असं वापरलं पाहिजे जे नॅचरल असेल, हर्बल असेल, ज्याच्यामध्ये केमिकलचं प्रमाण कमी असेल। त्यानंतर बरेच प्रोडक्ट्स आहेत अजून जे आपल्या महिलांच्या रोजच्या आयुष्यात उपयोगाला येतात। आणि तिसरं म्हणजे बेबी केअरमध्ये बेबी प्रूफ घर असणं खूप महत्त्वाचं आहे। आता सगळ्यात पहिले या सॅनिटायझरबद्दल सांगते। हे आहे हर्बल स्ट्रॅटेजीचं नेचर क्लीन सॅनिटायझर। 100% हर्बल आहे, केमिकलचा वापर याच्यामध्ये केला जात नाही आणि काळाची गरज आहे सॅनिटायझर, आणि त्यामुळे आपल्या स्किनसाठी काय चांगलं आहे ते आपल्याला माहीत असणं खूप आवश्यक आहे। तर हे सॅनिटायझर तुम्ही जेव्हा यूज कराल तेव्हा याच्या स्मेलवरून, वासावरून पण तुम्हाला 100% हर्बल प्रोडक्ट आहे। हे फॅमिलीतला प्रत्येक मेंबर हे सॅनिटायझर यूज करू शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत। या सॅनिटायझरचा वापर केल्यामुळे आपले हात सॉफ्ट राहतात, जर्म फ्री स्किन राहते, त्याचा कुठलाही दुष्परिणाम आपल्या स्किनवर होत नाही। त्यानंतर हे एवढं लहान आहे म्हणजे आपल्या पर्समध्ये सुद्धा एकदम व्यवस्थित, बॅगमध्ये वगैरे आपण एकदम हँडी आहे, कुठेही नेऊ शकतो। ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स आहेत लेमन ग्रास ऑइल, नीम ऑइल, लेमन ऑइल, तुलसी ऑइल आणि अल्कोहोल। ऑफकोर्स सॅनिटायझर आहे, अल्कोहोल असणारच। तर हर्बल स्ट्रॅटेजीचं हे सॅनिटायझर तुम्ही नक्की यूज करा, घरातला प्रत्येक मेंबर हे सॅनिटायझर यूज करू शकतो। आता दुसरी गोष्ट, घरात बाळ येणार आहे किंवा बाळ आहे म्हटल्यावरती घर बेबी प्रूफ करणं खूप महत्त्वाचं आहे। आणि सगळ्यात पहिलं म्हणजे आता जसं जसं मच्छरचं प्रमाण वाढेल तसं तसं आपल्याला प्रश्न पडतो की काय करावं। बरेच जण त्यासाठी काही केमिकलयुक्त प्रोडक्ट्स वापरणं टाळतात। त्यासाठी मी तुम्हाला हर्बल स्ट्रॅटेजीचंच एक प्रोडक्ट आहे, हर्बल मॉस्किटो वेपरायझर। तर तुम्ही हे सुद्धा यूज करू शकता, 100% नॅचरल आहे। मी हेच यूज करते, म्हणजे बऱ्याचदा आपण ही मशीन यूज करताना विचार करतो की याच्यात जे केमिकल्स असतात तर ते बाळ घरात असेल तर नको लावायला, किंवा आजकाल मोठी माणसंसुद्धा याचा वापर कमी करतात। पण तुम्ही हे एकदम बिंदास वापरू शकता, बाळांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही याचा दुष्परिणाम होत नाही। हर्बल प्रोडक्ट आहे, महत्त्वाची गोष्ट ती आहे, मी हेच यूज करते। लहान मुलं जरी घरात असले तरी तुम्ही हे वापरू शकता। आणि याच्यामध्ये इन्ग्रेडियंट म्हणजे प्लांट एक्स्ट्रॅक्ट आहे, लेमन ग्रास, नीम। जेव्हा आपण ही मशीन यूज करतो तेव्हा तुम्हाला ह्याच्या वासावरून सुद्धा कळेल, म्हणजे प्रोडक्टच्या वासांवरून सुद्धा कळतं की त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स काय आहेत ते याची खासियत आहे। नॉन टॉक्सिक आहे, इको फ्रेंडली आहे। त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं जे महिलांच्या रोजच्या आयुष्यात जे प्रोडक्ट्स आपण वापरतो, खूप केमिकल्स असतात, हार्श केमिकल असतात, त्याचा परिणाम आपल्यावर नक्कीच होतो। तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिलं प्रोडक्ट आहे हर्बल स्ट्रॅटेजीचंच जस्ट मॉप फ्लोअर क्लीनर। आजकाल आपण जे प्रोडक्ट्स यूज करतो फ्लोअर क्लीन करण्यासाठी त्याच्यात भयंकर केमिकल्स असतात, आणि मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे महिलांसाठी असे केमिकल्स खूप घातक आहेत। तर हे हर्बल प्रोडक्ट्स तुम्ही वापरू शकता। मी एक कंप्लीट पॅक हा यूज करते हर्बल स्ट्रॅटेजीचा, तोच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे। हर्बल स्ट्रॅटेजीचं फ्लोअर क्लीनर डिसइन्फेक्टंट आणि इन्सेक्ट रिपेलंट आहे, 100% हर्बल आहे, बायोडिग्रेडेबल आहे, इको फ्रेंडली आहे। म्हणजे हे प्रोडक्ट यूज करून जेव्हा तुम्ही फरशी पुसता तर उरलेलं पाणी तुम्ही जे दारात झाडं वगैरे असतात तुम्ही त्यांनासुद्धा यूज करू शकता। त्याचा यूज म्हणजे रियूज ते पाणी फरशी पुसलेलं आपण करू शकतो, ते महत्त्वाचं आहे। नॉन टॉक्सिक प्रोडक्ट आहे, कुठल्याही प्रकारच्या सरफेसवरती तुम्ही यूज करू शकता, आणि बेबी फ्रेंडली प्रोडक्ट आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचं वोकल फॉर लोकल, म्हणजे आपल्या इंडियाचं प्रोडक्ट आहे। तर आपण आपल्या प्रॉडक्ट्सना, आपल्या भारतातल्या, आपल्या देशातल्या प्रॉडक्ट्सला नक्कीच प्राधान्य द्यायला हवं। आणि मी स्वतः तरी प्राधान्य देते, आणि मी असेच प्रॉडक्ट्स यूज करते जे हर्बल आहेत, जे नॅचरल आहे। तर मी तेच तुम्हाला सजेस्ट करते। त्यानंतर नेक्स्ट प्रोडक्ट आहे
नॅचरल फॅब्रिक वॉश, वॉशिंग मशीनसाठी सुद्धा हे लिक्विड अवेलेबल आहे हर्बल स्ट्रॅटेजीचं, तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे किचन क्लीनर, तर या तुम्ही स्प्रेप्रमाणे वापर करू शकता आणि जे फ्लोअर टॉप आहे किंवा आपला गॅस आहे तो क्लीन करण्यासाठी तुम्ही हे किचन क्लीनर यूज करू शकता. नॉन टॉक्सिक आहे, सेफ असे प्रोडक्ट्स आहेत, याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाही आहेत, त्यामुळे बिंदास तुम्ही हे प्रॉडक्ट्स यूज करू शकता. कंप्लीट जर तुम्ही सेट मागवलं तर त्यासोबत कंप्लीट सेटमध्ये बऱ्याच गोष्टी येतात. तुम्हाला सेपरेट जे प्रोडक्ट्स मागवायचे आहेत ते तुम्ही मागवू शकता. सर्व प्रोडक्ट्सची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्यांच्या वेबसाईटला व्हिजिट करा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. हे आहे हर्बल स्ट्रॅटेजीचं नेचर स्प्रे, 100% नॅचरल आहे, केमिकल्स नाही आहेत. हे रूम फ्रेशनर आहे, रूम डिसइन्फेक्टंट आणि फ्रेशनर आहे, म्हणजे रूम फ्रेशनर आपण जे वापरतो त्याऐवजी हे जरी वापरलं तरी खूप छान आहे हे. आणि जसं मी सांगितलं की प्रत्येक हे प्रोडक्ट आहे याच्या वासावरून कळतं की हे हर्बल प्रोडक्ट आहे. त्या रूममध्ये हे स्प्रे करू शकता. त्यानंतर त्यांचं जे कॉम्बो पॅक आहे त्याच्यामध्ये काही रिपेलंट स्प्रे पण मिळतात, जसं की जर कॉक्रोच वगैरे काही असेल तुमच्या घरात, मुंग्या वगैरे, तर त्यासाठी हे स्प्रे यूज करता येतात. तर प्रोडक्ट्सच्या सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही हे प्रोडक्ट्स चेक करू शकता. काही प्रोडक्ट्स होते जे मी यूज करते रोजच्या रुटीनमध्ये, जे हर्बल आहेत, नॅचरल आहेत, केमिकल फ्री आहेत, ज्याचा आपल्यावर काही दुष्परिणाम होत नाही, आपल्या मुलांवर काही दुष्परिणाम होत नाही. सो हे एकदम बेबी सेफ असे प्रोडक्ट्स आहेत. घर बेबी सेफ ठेवण्यासाठी लहान मुलं असतात, जेव्हा ती रांगतात, घरात इकडे तिकडे फिरतात, तेव्हा याचा तुम्हाला नक्की अनुभव येईल की तोंडात बोटं घालणं वगैरे, त्यासाठी घर स्वच्छ ठेवणं, केमिकल फ्री ठेवणं किती महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी हे प्रोडक्ट्स तुम्ही नक्की यूज करून बघा आणि तुम्हाला आवडले तर नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा, पॉझिटिव्ह राहा.